काव्यरसिको नमस्कार. मी मनमोहन रोगे, ठाणे येथे राहतो. मराठी भाषा दिनानिमित्त प्रेरणा क्रिएशन्स या यूट्यूब चॅनलने जाऊ कवितेच्या गावा हा जो उपक्रम घेतलेला आहे त्या अंतर्गत मी माझी कविता सादर करतो आहे. प्रथम या उपक्रमाला शुभेच्छा देतो. तुम्हा सर्वांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा. आणि आजच्या या उपक्रमात मी एक मालवणी कविता सादर करतो माझी. मी स्वतः कवी असल्याने ही माझी स्वलिखित कविता आहे. माझा थोडक्यात परिचय असा आहे की मी लेखक, वृत्तपत्र लेखक आहे. माझे लेख किंवा पत्र, काही कविता ही वृत्तपत्रात नियमित येत असतात. तसेच माझा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे बोल अंतरीचे, आणि त्यातीलच मी एक कविता सादर करणार आहे. कविता संग्रह मालवणी मराठी आहे, पण त्यात मालवणीसुद्धा 2-3 कविता आहेत. मित्रांनो, भारतातील पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झालेला एकमेव जिल्हा आहे तो सिंधुदुर्ग जिल्हा. त्यामुळे जगभरातील लोक कोकणात तर येतातच, कोकण म्हणजे स्वर्ग मानतात, पण सिंधुदुर्गात खूपच येतात. आणि त्यातही मालवणचा किल्ला, सिंधुदुर्ग किंवा तारकर्ली हे काही स्पॉट आहेत, हे खूपच लोकप्रिय झालेले आहेत. त्यामुळे पर्यटकांचा सतत राबता असतो. आणि जी हॉटेल्स होती पूर्वी ती कमी पडू लागली. त्यामुळे रिसॉर्टची संख्या वाढली. काही ठिकाणी घरोघर रिसॉर्ट झाली असं म्हटल्यासही वाजवी ठरेल. तर असेच एका रिसॉर्टची कहाणी आहे. आता काही मुलं जी म्हणतात की काही कामच नाही, काय करणार काम, नोकरी नाही, धंदा नाही. तर प्रत्येकाने रिसॉर्ट काढलेच पाहिजे असं नाही. पण एक उदाहरण म्हणून मी ही कविता लिहिली आहे की असं म्हणणाऱ्या तरुणांना त्यातून प्रेरणा मिळेल, काही करण्याची उर्मी मिळेल. आणि ती मिळाली तर या कवितेचं सार्थक झालं. तुम्हाला ही कविता आवडली तर मनमोहक मराठी मालवणी कविता या माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या नक्की. तिथे तुम्हाला माझ्या मराठी आणि मालवणी कविता ऐकायला मिळतील. तर आता कवितेला सुरुवात करूया. कविता मालवणी आहे. कविते शीर्षक आहे अच्छे दिन इले. अच्छे दिन इले, सावतांचो शेंतो रौल्लो पडान. सावतांचो शेंतो रौल्लो पडान, तिनसांज झाली तरी होतो वडगान. सावतांचो शेंतो रौल्लो पडान, तिनसांज झाली तरी होतो वडगान. आवशीच्या आवाजान तो इलो भानार. आवशीच्या आवाजान तो इलो भानार, बडबडीक घाबरान उठान बसलो अंथरुणार. आता आवस. अरे तरनो टाटो पोरतू कसलो रवतो झोपान. तरनो टाटो पोरतू कसलो रवतो झोपान, काम करूचा हातापायक आसासर घोपान. काम करूचा हातापायक आसासर घोपान. घोपान म्हणजे बळ, ताकद. वाट बघते माझे कधी अच्छे दिन येतील गे. वाट बघते माझे कधी अच्छे दिन येतील गे. बोलले होते मोदी अच्छे दिन आएंगे. बोलले होते मोदी अच्छे दिन आएंगे. आऊस त्याका मगे बोलली तिने तो सुधारलो. आऊस त्याका मगे बोलली त्याने तो सुधारलो. सावतांचं शेंतो मगे कामाकच लागलो. शेंत्याची आये बोलली तर सांगतंय तुमका म्हणान. शेंत्याची आये जा बोलली तर सांगतंय तुमका म्हणान. तुम्ही माझ्या कविता ऐकताच आवडीन म्हणान. अरे गादीवर बसाने मोदी नाही तर खादी. अरे गादीवर बसाने मोदी नाही तर खादी, तुका घरात हाडून कोण देत कधी. गादीवर बसाने मोदी नाही तर खादी, तुका घरात हाडून कोण देत आयता कधी. आपलो जीव वाचवूक धडपडाकच होया. बाबा रे, आपलो जीव वाचवूक धडपडाकच होया. पोट आपला भरूक काम करूकच होया. आपलो जीव वाचवूक धडपडाकच होया. काम आपला पोट भरूक आपला काम करूकच होया. नारळ हातात येत कसो माडार चढल्याशिवाय. नारळ हातात येत कसो माडार चढल्याशिवाय. मासे कसे गावतील समुद्रात गेल्याशिवाय. इकत गावला सगळा तर त्याका पैसो लागता. इकत गावला सगळा तर त्याका पैसो लागता. आणि पैसो कमावूक सुद्धा अक्कलनी मेहनत लागता.
पैसो कमोवंक सुद्दां अक्कल आनी मेहनत लागता. शेंत्यान घेतल्यार मनार. हौशीचा बोलना. शेंत्यान घेतल्यान मनार नी विचार केल्यान. शेंत्यान घेतल्यान मनार नी विचार केल्यान. विचार करून करून एक रिसॉर्ट काडल्यान. शेंत्यान घेतल्यान मनार नी विचार केल्यान. विचार करून करून एक रिसॉर्ट काडल्यान. शेंत्याचो जालो शांताराम शेट. आतां शेंत्याचो जालो शांताराम शेट, माणसा कामाक 4. शेंत्याचो जालो शांताराम शेट, माणसा कामाक 4. इलेच ना अच्छे दिन. इलेच ना अच्छे दिन, तुम्ही करा विचार. इलेच ना अच्छे दिन, तुम्ही करा विचार. धन्यवाद.